नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत भोर जिल्ह्यातील एका प्रसिद्ध ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत भोर जिल्ह्यातील एका इंगवली गावामध्ये. आता नाश्ता करायला थांबलेलो आहोत. या तुम्ही पण नाश्ता करायला. इकडे बघू शकता भोर 14 किलोमीटरवर आहे. आता आपण पुढे निघतोय. तर मित्रांनो, फायनली आपण भोर तालुक्यातील इंगवली गावात आलेलो आहोत. इंगवली गाव हे प्रसिद्ध अभिनेते दादा कोंडके यांचं जन्मगाव आहे आणि ह्याच ठिकाणी नेकलेस पॉईंट आहे जो खूप प्रसिद्ध आहे. हे तुम्ही बघू शकता. नेकलेस पॉईंट इथे पिक्चरचे शूटिंग्स पण झालेले आहेत. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. नेकलेस पॉईंटला भाटघर धरणाचं पाणी येतं आणि हा नेकलेस पॉईंटचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. खूप मस्त आहे, निसर्गरम्य आहे. दादा कोंडकेंचे बरेचसे पिक्चरचे सीन ह्याच ठिकाणी शूट होतात. तुम्ही कधी बघत असाल तर नक्की बघा. नुकताच एक पिक्चर रिलीज झाला होता, कट्यार काळजात घुसली, त्याचं पण शूट इथेच झालेलं आहे. खूप मस्त परिसर आहे, हे तुम्ही बघू शकता. भरपूर पब्लिक पण असतं इकडे. हे बघा. दादा कोंडकेंचं जन्मगाव पण हेच आहे. इकडे मागच्या बाजूलाच त्यांचा स्टुडिओ पण आहे, पण तो इथून दिसणार नाहीये. इकडून तुम्ही बघू शकता नेकलेस पॉईंट परफेक्ट दिसतोय. आणि एकदा तरी तुम्ही नक्कीच भेट द्या इकडे. पण पुण्यापासून फक्त 50 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे भोर जिल्ह्यात इंगवली नावाचं गाव आहे, तिकडेच हा स्पॉट आहे नेकलेस पॉईंट. आणि इकडून वरच्या बाजूने जर तुम्ही बघितलं तर इकडे भाटघर धरणाचा नदी आहे. हे बघा, इकडे बघू शकता तुम्ही
मस्त आहे वातावरण, छान आहे. म्हणजे पुण्यापासून हार्डली तास दीड तास लागतो पुण्यापासून यायला इकडे. एकदा नक्की भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.